मी प्रिया आणि आपण पाहताय इंडिया न्यूज 1। घेऊयात आज दिवसभरातील राज्यासह देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपर फास्ट मधून। पर्यावरणाच्या रक्षणासाठी लोकसहभाग महत्त्वाचा, अजित पवार यांचं आवाहन। वृत्तवाहिन्यांच्या मागे भाषिक पत्रकारिता रखडत चालली आहे, सुकृत खांडेकर यांनी व्यक्त केलं दुःख। हरित मुंबई हेच राज्य सरकारचं स्वप्न, मुंबईकर मोकळा श्वास घेणार, आदित्य ठाकरे यांची माहिती। औरंगाबाद उस्मानाबादच्या नामकरणाचा प्रस्ताव केंद्राकडे आलाच नाही, भागवत कराडांचा गौप्यस्फोट। यंदाचा पालखी सोहळा कोरोना निर्बंधमुक्त होणार, 15 लाख भाविक पंढरपूरला जमणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती। गरजेपणामुळे खतांचा तुटवडा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा। सावित्रीबाई फुले स्मारक आणि जलतरण तलावासाठी विद्यापीठाला 10 कोटी रुपयांचा निधी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन। 269 कोटी 34 लक्ष रुपयांच्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराज स्मारक विकास आराखड्यास मान्यता। यंदाची वारी कोरोना निर्बंधमुक्त असणार, राज्य सरकारचा वारकऱ्यांना दिलासा। शिक्षण आरोग्य आणि रस्ते विकासावर भर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन। बॉलिवूडचा भाईजान सलमान खान आणि सलीम खान यांना धमकीचे पत्र। 1.5 लाख नागरिकांनी धावता धावता केली सार्वजनिक स्वच्छता, पुणे प्लॉगेथॉन अंतर्गत उपक्रम। विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस दुसऱ्यांदा कोरोना पॉझिटिव्ह, ट्विट करून दिली माहिती। मराठमोळा सहित आमनकरने पटकावला IIFA 2022 मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार। दिल्लीत ईडीची मोठी कारवाई, मंत्री सत्येंद्र जैन यांच्या घरावर छापेमारी। शालेय शिक्षण विभागामार्फत महाराष्ट्र यंग लीडर्स डेव्हलपमेंट प्रोग्राम, शिक्षण मंत्री प्राध्यापक वर्षा गायकवाड यांची माहिती। पालखी मार्गावर वारकऱ्यांना मिळणार बूस्टर डोस, अजित पवारांचे निर्देश। शाळा नियोजित वेळेनुसारच सुरू होणार, शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांची माहिती। आरोग्य सेविकांच्या वेतनात 3000 वाढ, मुंबई महापालिका प्रशासनाचा निर्णय। ठाकरे सरकार घेणार मोठा निर्णय, 10 गुंठ्यापर्यंत जमीन खरेदी विक्रीला परवानगी। प्रेक्षकहो, आज दिवसभरातील राज्यासह देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा घेऊन झाला आहे, मात्र अशाच प्रकारच्या नवनवीन आणि ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आजच इंडिया न्यूज 1 या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका।